आम्ही दोघी शेजारा वेताव काजारा बायबर किती रसा गेली येवनाची घरा केन्ना तरी शेजारा जाल्यार काजारा सगळी आमची म्हटल्या बाबा वेताव त्या घरा आम्ही दोघी शेजारा वेताव काजारा बायबर किती रसा गेली येवनाची घरा केन्ना तरी शेजारा जाल्यार काजारा सगळी आमची म्हटल्या बाबा वेताव त्या घरा म्हणून बाबा कणक उडले सगळे असले लाडू पेडू पेडा सगळी डान्स मारतले उलन सुद्धा नव्या बुटा सगळे सोपतले आम्ही दोघे नाटका सैमा कोण शकतले म्हणून बाबा कणक उडले सगळे असले लाडू पेडू पेडा सगळी डान्स मारतले उलन सुद्धा नव्या बुटा सगळे सोपतले आम्ही दोघी नाटका सैमा कोण शकतले आम्ही दोघी शेजारा वेताव काजारा बायबर किती रसा गेली येवनाची घरा केन्ना तरी शेजारा जाल्यार काजारा सगळी आमची म्हटल्या बाबा वेताव त्या घरा